तुझं काय म्हणतोय? म्हातारा निरोप दिला. हे पोरानो मुंबईला जाता ना युट्यूबर पोरानो, माझ्याकडे काय फोन नाही आहे, जावा आणि त्या सरकारला निरोप द्या. हे आमचं आता वाडवडिलांनी जमीन ठेवलेली आहे ना, ह्याच्यात तुम्ही एमआयडीसी येत आहेत, चांगल्या कंपन्या तिकडे गुजरातला नेल्या आणि हे केमिकल आणि सगळं वाट लावायचे तेवढं इकडे आणता वाय. तर सरकारला जाऊन सांग तुझं काय नको आमासनी, या जांभीला दर नको देऊ, या आंब्याला दर नको देऊ, काय दुधाला दर नको देऊ, आम्ही भीक मागून खाऊ. पण ह्या कोकणात त्या असल्या घाणेरडा काहीतरी कंपन्या आणू नका. म्हातारा निरोप दिलेला आहे तुमच्या आमच्या. काय गातोय बघा. आमची जमीन जल जंगल वाचवा, हो आमची जमीन जल जंगल वाचवा, एवढा निरोप पोचवा सरकार, निरोप पोचवा, एवढा निरोप पोचवा सरकार, निरोप पोचवा, एवढा निरोप पोचवा सरकार, निरोप पोचवा, एवढा निरोप पोचवा सरकार, निरोप पोचवा. आमची जमीन जल जंगल वाचवा, सोन्या वाणी आमचं कोकण वाचवा, एवढा निरोप पोचवा सरकार, निरोप पोचवा, निरोप पोचवा सरकार, निरोप पोचवा, निरोप पोचवा सरकार, निरोप पोचवा, एवढा निरोप पोचवा सरकार, निरोप पोचवा. अहो तोंडाला पाणी पुसला नाही, राजकारण्यांनी सांगितलं नाही, नितीन गडकरी भाऊनी सांगितलं नाही, पाऊस यायच्या आधी कोकणातला रस्ता आम्ही पूर्ण करणार. नितीन गडकरी केंद्रीय आपले रस्ते मार्गाचे मंत्री, आणि त्यांनी सांगितलं आणि गणपती आपण ऐकला ना हो, आणि पावसाला पण ऐकला नाही. पाऊस आपला वर्ण बघतोय, कोकणातलं रस्ता तसंच आहे. तर गडकरी बोललेले आहेत ना, रस्ता पुरा पावसाच्या आधी रस्ता पुरा करायचा ना. गडकरी बोलले वर्ण बघतो ना, संगमेश्वरात अजून बाकीचा आहे, आपण पडायचंच नाही. बघितलं पुढं आहे जो लांजा अजिबात शाप तसाच आहे, पडायचंच नाही. हा विषय झाल्यामुळे पाऊस पडत नाही आहे. गाणं गातोय, लक्ष द्या दरड्यानो. पावसाआधी करूया पूर्ण या महामार्गाला, मुंबई गोवा करून जाऊ या स्वर्गाला. पावसाआधी करूया पूर्ण या महामार्गाला, मुंबई गोवा करून पूर्ण जाऊ स्वर्गाला. नेते पुढारी बोलून गेले खोट या वर्गाला, कधी नव्हे सुखे ठेवले तू या मिरगाला. पावसा पावसा ठेवू नको भरोसा, वाट पाहतो आम्ही तुझी रात दिवस.